या बातमीचे प्रायोजक आहे अमृता फार्म फ्रेश चिकन, हायजीनिक चिकन, उच्च दर्जा व उत्तम आरोग्याची हमी, आता थेट घरपोच सेवा। विदर्भातील सर्वात मोठं धरण असलेल्या अमरावती जिल्ह्यातील मोर्शी येथे अप्परवर्धा धरणाने आता धोक्याची पातळी ओलांडली आहे। धरणाचे सर्व 13 दरवाजे तब्बल 1 मीटरने उघडण्यात आले असून यातून प्रति सेकंद 2132 घनमीटर पाण्याचा विसर्ग सुरू आहे। त्यामुळे धरणाच्या मुख्य पुलावरून पाणी वाहत असल्याने या पुलावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे। अप्परवर्धा धरणाचे पूर्ण 13 दरवाजे तब्बल 1 मीटरने उघडण्यात आले असून 2132 घनमीटर प्रति सेकंदाने विसर्ग सुरू आहे। तर लोअर वर्धा प्रकल्पातील या धरणातील दरवाजे 45 सेमीने उघडले आहे। या अप्परवर्धा धरणाचे पाणी वर्धा नदीत सोडल्याने वर्धा नदीची पातळी वाढली आहे। त्यामुळे आता वर्धा नदी नंद दुथंडी भरून वाहत आहे, ज्यामुळे आता नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे। जगदीश जाधव, ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही अमरावती।